चंदनाचे हात पायही चंदन, चंदनाचे हात पायही चंदन, परिसा नाही कवनी अंग, दीपा नाही पाटी पोटी अंधकार, सर्वांगी साखर अवघी गोड, तुका म्हणे ते सजना पासून पाहता दीपा नाही पाटी पोटी अंधकार, सर्वांगी साखर अवघी गोड, नीलांबुज श्यामल कोमलांगम, सीता समारोपित वामभागम, पानो महासायक चारुचापं, नमामि रामं रघुवंशनाथं, मनोजवं मारुततुल्यवेगं, जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं, वातात्मजं वानरयूथमुख्यं, श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये, मंगलभवन Thank you.
ओम तत्प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्य किल शक्तिधर सदाम्ना अन्यांश्च हस्तचरण श्रवण त्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं जोडून या कर चरणी ठेवितो माथा परिसावे विनंती माझे पंढरीनाथा नमामि सद्गुरुं शान्तं सच्चिदानंद विग्रहं पूर्ण ब्रह्म परानंदं ईशमानंदी वल्लभम् अधिष्ठान जेथे प्रतिष्ठान देखा तिथे जन्मला तू श्री गुणातीत एका जयाचे निनामे चुके जन्म व्यथा नमस्कार माझा श्री सद्गुरु एकनाथा नमो सद्गुरु तुकया ज्ञान दीपा नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधारे बरन बर विमल जसु जोदायक फलचारी श्री राधे मेरी स्वामी मैं राधे को दास जन्म जन्म मोहे दीजियो राधे चरणों निवास चंदनाचे हात पाय चंदन परिसाना हीन कवनी अंग दीपा नाही पाठी कोटी अंधकार सर्वांगी साखर अवघी गुण अनंत कृपाविभूषित परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर कारण करुणावरुणालय भक्तवांच्या कल्पतरू तडित विनिंदित पीतांबरधारी अखिल कोटी ब्रह्मांड नायक कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम परात्पर परमात्म्याच्या सेवे करता गायलेला अभंग महान भगवत भक्त वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे देहनिवासी ज्ञानेश प्रिय श्रीमंत संत जगद्गुरु तुकोबा यांचा 3 चरणाचा साधूंचं जीवन सांगणारा संतांची लक्षणं सांगणारा सज्जनाचा महिमा वर्णन करणारा गोड असा अभंग कीर्तन सेवे करता गायलाय विठाला भगवान परमात्म्याच्या असीम कृपाशीर्वादाने साधू संतांच्या परम कृपेने पुण्य पावन असणाऱ्या आपल्या या कंडारी बुद्रुक गोड गावामध्ये प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी अतिशय आनंदामध्ये भव्य दिव्य स्वरूपामध्ये वैकुंठवासी श्री संत भगवान बाबा यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने तथा वामन भाऊ महाराज यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने हा सुंदर आणि गोड सोहळा प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी समस्त ग्रामस्थांच्या वतीने गोड असं आयोजन करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकारांच्या कीर्तन सेवा या ठिकाणी संपन्न झालेल्या आहेत. अत्यंत सुंदर चालू असलेल्या या ज्ञान यज्ञामध्ये आहुती टाकण्याचं सद्भाग्य मलाही प्राप्त झालं, ज्यांच्यामुळे असे माझ्या जीवाची जिवलग महाराष्ट्रामध्ये गाजलेलं व्यक्तिमत्व चैतन्य साऊंड सर्व्हिसचे सर्वे सर्वा हरिभक्त परायण परमस्नेही सोमनाथजी महाराज हिवाळे आबांच्या करवी ही सेवा माझ्यापर्यंत पोहोचली आणि तुम्हा सगळ्या भक्त भाविकांच्या दर्शनाचा लाभ झाला. या यज्ञामध्ये आहुती टाकण्याचं सद्भाग्य मला प्राप्त झालं. महाराष्ट्रातील नामांकित गणमान्य मंडळी या ठिकाणी गायनासाठी मृदंगासाठी उपस्थित आहेत. हा सोहळा म्हणजे खरोखर सद्यस्थितीला मला असं वाटतंय सोमनाथ आबा या कंडारी गावचा उत्सव म्हणजे सगळीकडचे उत्सव मोठे मोठे बंद पडले या कोरोनाच्या धाकाधाकाने, पण सध्याच्या काळामध्ये सध्याच्या घडीला महाराष्ट्राच्या या सद्यस्थितीला जर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सुद्धा जर पाहिलं ना तुम्ही, कंडारी गाव सारखा मोठा उत्सव सध्या कुठंच चालू नाही. एक नंबरचा उत्सव म्हणजे कंडारी गावचा उत्सव सध्या चाललेला आहे. इथे सज्जनाहो जी माणसं आणलेली आहेत ना, इथे जी माणसं आणल्या जातात ते म्हणजे 24 कॅरेटच आहे.
23.5 सुद्धा नाही, प्युअर 24 कॅरेट सगळी मंडळी एक एका हुनी बळी रे, या एकेकाचे नि मनोव्यापारी अशी मंडळी दिग्गज आहेत ज्यांची गोड चाल आताच आपण ऐकली. महाराष्ट्रातील प्रसिद्ध भजन सम्राट माझ्या जीवाचे जीवलग हरिभक्त परायण श्री आदरणीय हरिभक्त परायण श्री प्रदीपजी महाराज बनकर उर्फ शिल्याबाळ, त्याचबरोबर माझे परमस्नेही आदरणीय हरिभक्त परायण श्री संगीत अलंकार काकासाहेब महाराज, आदरणीय हरिभक्त परायण श्री ज्यांच्या आवाजात अत्यंत सुरेलता आहे, गोडवा आहे असे हरिभक्त परायण माझे परमस्नेही कैलासजी महाराज पवार, त्याचबरोबर आदरणीय श्री भगवानजी महाराज गाडेकर, त्याचबरोबर कृष्णा महाराज सुरोडकर, लक्ष्मणजी महाराज, नितीन महाराज आणि ही सगळी महाराज मंडळी इकडे मृदंगावरती अत्यंत सुंदर ज्यांच्या पखवाजा वाजवण्यामध्ये गोडवा आहे, ज्यांच्या हातात वजन आहे, अगदी ताकदीचं पखवाज वादन आहे जे वाजवायला लागल्यानंतर सज्जन होत चांगल्या चांगल्या बोलांनी जेव्हा बोल वाजवायला लागतात तेव्हा चांगल्या चांगल्या रसिक श्रोत्यांना जे माना डोलायला लावतात व असे आमचे पखवाज वादक उमेशजी महाराज ठोंबरे. आणि इकडे आमचे परमस्नेही सरोज महाराज शिंदे, अत्यंत गोड दोघेही पखवाज वादक आहेत. परम आदरणीय हरिभक्त परायण आमचे बळीरामजी महाराज उपस्थित आहेत, मुरलीधरजी महाराज उपस्थित आहेत, स्वतः सोमनाथ आबा. मला वाटतं जवळजवळ 15-20 वर्षापासून आमची मैत्री आहे सोमनाथ आबाची आमची, पण आज त्यांच्या साऊंड सिस्टम वरती कीर्तन करत असताना स्वतः त्यांच्या उपस्थितीमध्ये कीर्तन करण्याचं सद्भाग्य मला आज प्राप्त होत आहे. विठ्ठला महाराष्ट्रामध्ये सज्जन आहोत सध्याच्या कंडिशनला कीर्तनाच्या फॉर्मॅट मध्ये, सप्ताहाच्या फॉर्मॅट मध्ये एक नंबरला जर कोणाचा साऊंड वाजत असेल सध्या तर तो फक्त एकच साऊंड वाजतो, त्या साऊंडचं नाव आहे चैतन्य साऊंड सिस्टम. अप्रतिम अशी साऊंड सर्व्हिस आहे, कोणालाच काही सांगावं लागत नाही. मिड वाढवान गेन वाढवान, हा नाही हे सगळं कीर्तन संपेपर्यंत चालूच असतं, सिट्या वाजू येतात. पण इथे मात्र अत्यंत क्वालिटीच्या सगळ्या वस्तू असतात. स्टेटस असतं, स्टेटस. एकदा का ते स्टेटस तयार झालं की पुन्हा ते खाली येऊ द्यायचं नसतं, त्याची वाढ झाली पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने मला परम आनंद होतोय. हे कीर्तन सज्जन हो आज हे सामान्य राहिलं नाही. पहिलं काळ होता, पहिल्या काळामध्ये कीर्तन हे फक्त एवढ्याच पंचक्रोशीमध्ये राहायचे. एकदा कीर्तन झालं की मग मात्र पुन्हा वर्षभर त्या कीर्तनाची वाट बघावी लागायची. पण आज किती सज्जन हो अपडेट युग जमाना निघालाय बघा. या अपडेट जमान्यामध्ये जसं जसं जमाना पुढे चाललेला आहे तसं तसं ही दुनिया सुद्धा अपडेट होताना दिसते. सोमनाथ आबा आज या कंडारी गावामध्ये कीर्तन झालं आणि हे कीर्तन तुम्हाला असं वाटलं ना की 10 वर्षांनी सुद्धा आपल्याला ऐकायचंय, तर हे कीर्तन ऐकण्यासाठी वेगळा सायास आणि वेगळे अट्टहास करायची गरज नाही. स्वतःचा मोबाईल करलो दुनिया हातात मुठीमध्ये तो मोबाईल आहे, त्याच्यात जे पाहिजे ते तुम्हाला आहे. कंडारी गावचं जागराचं कीर्तन हो ओपन केल्याबरोबर आमच्या युट्यूब धारकांची सेवा ती हजर असते तत्काळ. एक एकाहुनी बळी रे, महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा वारकरी संप्रदाय पोहोचवलाय आणि पोहोचण्याची गरज आहे. एकमेव महाराष्ट्र असा सज्जन हो ज्या महाराष्ट्राचं वाङ्मय मराठीमध्ये, पण ते मराठीमध्ये माझ्या साधू संतांचं असलेलं वाङ्मय हे सामान्य नाही, वेदाला सुद्धा टक्कर देणारं वाङ्मय आहे. वेद सुद्धा ज्या वाङ्मयाच्या पुढे नतमस्तक होतील. तुम्ही जर ऑब्झर्वेशन करण्याचा प्रयत्न केला तर माझ्या संतांची वचनं आणि त्या संतांच्या वचनाचे पुरावे आणि प्रमाण वेदामध्ये आपल्याला बघायला मिळतात. एकही असं प्रमाण मिळणार नाही ज्याच्यामध्ये वेदाचा आशय घेतलेला नाही. फक्त दुर्दैव असं सज्जन हो एकाच भाषेमध्ये बंदियार राहिलं हे सगळं भांडवल. आज गरज आहे महाराष्ट्राच्याही बाहेर माझ्या संतांचं वाङ्मय गेलं पाहिजे आणि अगदी ताकदीनं ते लिहिण्याचं काम आमचे युट्यूब वाले सगळे दादा लोक करतायत. जोरदार टाळ्या वाजवायचं सगळं त्यांचं.
काही ते एक नाही कोणाकोणाचं नाव देऊ सगळे कॅमेरे दिसायले. मला वाटतं माझी काय पत्रकार परिषद चालू आहे काय का. खरोखर खूप छान आहे आणि गरज आहे बघा. हे तुम्ही क्रिकेटर लोक जर पाहिले ना, रिटायर झाल्यानंतर ते दुसरा कोणताच बिझनेस करत नाहीत, फक्त युट्यूब छोट्या छोट्या क्लिपा ते त्यांच्या टाकीतात. पण हे किती सुंदर पवित्र कार्य संतांनी सांगितलं, जोडून या धन उत्तम व्यवहारे. याच्यापेक्षा पवित्र व्यवहार आणखी काय असला पाहिजे. संतांची वचनं ते जर युट्यूबच्या माध्यमातून फॉरवर्ड करत असतील, शेवटच्या लोकांपर्यंत श्लोकामधलं ज्ञान लोकांपर्यंत नेऊन पोहोचवण्याचं काम जर ते करत असतील, तर नक्कीच त्या सगळ्यांचं कार्य स्तुत्य आहे असं मला वाटतंय. विठ्ठला विठ्ठला. तुम्हा सर्व भाविकांच्या चरणावरती पुनः एकदा विनम्र भावी वंदन करतो आणि कीर्तन सेवेकडे वळतो. अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा गोड असा अभंग सादर केलेला आहे सज्जन हो. त्याचं कारण आहे, संतांचा अभंग घेण्यामागचं कारण असं आहे, संतांचं वर्णन या अभंगामध्ये तुकोबारायांनी केलंय. साधूचं वर्णन तुकोबारा या अभंगातून करतात. सज्जनाचं जीवन आपल्याला या अभंगाच्या माध्यमातून तुकोबारा सांगण्याचा प्रयत्न करतात. याचा अर्थ असा आहे सज्जन हो, हा अभंग घेण्यामागचं कारण असं आहे, आज माझ्या भगवान बाबा वामनभाऊ महाराजांची पुण्यतिथी आणि हा उत्सव संबंध महाराष्ट्रभर साजरा केला जातोय. संतांनी जी भरीव कामगिरी माझ्या महाराष्ट्रामध्ये केलेली आहे ना सज्जन हो, आपलं संबंध आयुष्य खर्च करून तेवढं मोठं कार्य मला नाही वाटत त्या जगात दुसरं कोणी केलं असेल. म्हणून त्या संतांचं जीवन नेमकं कसं असतं, जगद्गुरु तुकोबारायांनी अभंगाच्या माध्यमातून अनेक प्रकारच्या उपमा देऊन तुकोबारायांनी त्या संत जीवनाला आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. विठ्ठला. त्या संतांचं जीवन सांगत असताना माझे तुकोबाराय म्हणतात, त्या साधूचं जीवन, त्या संतांचं जीवन चंदनाप्रमाणे आहे. त्यांचे हात चंदनाप्रमाणे, त्यांचे पाय चंदनाप्रमाणे, नवे नवे त्यांचं सर्व अंग चंदनाप्रमाणे आहे. महाराज, चंदनाची उपमा तुम्ही त्या संत जीवनाला का देता? महाराज म्हणतात, या जगामध्ये चंदनाच्या ठिकाणी काही विशिष्ट अशा प्रकारचे गुण आहेत. तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी तैसे तुम्ही जगी संत जन. जे गुण चंदनाच्या ठिकाणी ते माझ्या संतांच्या ठिकाणी हो तुकोबारायांना दिसले, म्हणून चंदनाची उपमा दिली. आणि चंदनाची उपमा देण्याचं कारण असं आहे सज्जन हो, या जगाच्या बाजारामध्ये जर आपण विचार करायला गेलो तर दोनच वस्तू अशा ज्या तोळ्यावर विकल्या जातात. एक आहे सोनं आणि दुसरं आहे चंदन. काही माणसं म्हणतील, महाराज आमच्याकडे तर मोठमोठे लाकडं चंदनाचे, आमच्या वड्याला मोठमोठे झाड चंदनाचे, ते जर तोळ्यावर विकल्या जात असेल, सोन्याच्या भावामध्ये जर ते विकल्या जात असेल, तर आजच आम्ही करोडपती आहोत. आमच्याकडे जे चंदनाचे झाड आहेत ना, त्या झाडाला असे भोक्षे पाडून बघितलं जातं, त्याचं पर्सेंटेज चेक केलं जातं. ते चंदनाचे झाड दिसायला जरी चंदनासारखे वाटत असले, पण ते ओरिजिनल चंदनाचे नाही. तत्सम सुगंध येतो म्हणून पर्यायाने त्याला आपल्याला चंदन म्हणावं लागतं एवढंच. मग ओरिजिनल चंदन जे ना आपल्याकडे ते भेटतच नाही. ओरिजिनल जे तोळ्यावर विकतं ज्याला 52 कशी चंदन म्हणतात, शास्त्रकार म्हणतात, ते चंदन हिमालयाच्या पर्वतरांगामध्ये अनेक पर्वत आहेत, त्यामध्ये मलयागिरी नावाचा एक पर्वत आहे. शास्त्रकार म्हणतात त्या मलयागिरी पर्वतावर ते चंदन विपुल प्रमाणामध्ये मिळते. किती? ज्याप्रमाणे आपल्याकडे माय मावल्या बाबळीच्या लाकडाचा, लिंबाच्या लाकडाचा सरपण इंधन म्हणून वापर करतात, चुलीमध्ये सरपण म्हणून वापर करतात ना, त्या ठिकाणी त्या मलयागिरी पर्वतावर राहणाऱ्या माता भगिनी ओरिजिनल चंदनाच्या लाकडाचा वापर चुलीमध्ये इंधन आणि सरपण म्हणून करतात. आपल्याकडे मन आहे, अतिपरिचयात अवज्ञा, ही मन नाही, हा श्लोक आहे. मलया भिल्ल पुरंद्रैहि चंदनम काष्ठ इंधनम कुरुते अति परिचयात अवज्ञा संतत गमनात धनादरो भवती. संतत गमनात अनादरो भवती. सारखाच माणूस जर एखाद्याच्या घरी चालला तर पहिल्या वेळेला जेवढं स्वागत होतं ना त्याचं, दुसऱ्या वेळेला होत नाही, तिसऱ्या वेळेला तर जसं जसं जाईल तसा तसा कमी होतो, आणि नंतर आदर कमी होतो आणि अनादरच जास्त व्हायला लागतो. कशाप्रमाणे? मग त्याच्यासाठी उदाहरण दिले.
मलया भिल्ल पुरंदरही चंदनम कष्ट इंधनम कुरुते. अरे जे चंदन तोळ्यावर विकलं जातं सोन्याच्या भावामध्ये ज्या चंदनाची किंमत आहे, पण ते तिथं जास्त पिकतंय म्हणून तिथल्या माता भगिनी चुलीत त्या लाकडाचा सरपण म्हणून वापर करतात. काय किंमत आहे त्याला? वास्तविक चंदन हे सामान्य नाही, अनेक प्रकारचे गुण त्या चंदनाच्या ठिकाणी आहेत. या जगामध्ये विशिष्ट पूर्ण गुण असलेलं ते चंदन आहे. या जगाचा जर विचार केला ना, तशा काही वस्तू आहेत या जगात सज्जन हो, ज्यांच्या वैयक्तिक वैशिष्ट्यामुळे त्यांना वेटेज प्राप्त झालेले, वेगळी किंमत मिळालेली आहे. या जगाचा विचार जर आपण करायला गेलो तर या जगामध्ये हिऱ्याला किंमत आहे. लक्ष द्या सगळ्यांनी, या जगात हिऱ्याला किंमत आहे, या जगामध्ये लोण्याला किंमत आहे, या जगात सोन्याला किंमत आहे. झाडांचा विचार केला तर चंदनाला या जगात किंमत आहे, आणि माणसाचा विचार केला तर या जगामध्ये सज्जनाला किंमत आहे. विठ्ठला या सगळ्या वस्तूंनी आपली आपली किंमत, आपलं आपलं महत्व या जगाला समजावून सांगितलंय का? महाराज म्हणतात नाही. हिरा हिऱ्याची किंमत, हिऱ्याचं महत्व जगाला सांगत नसतो. सोनं सोन्याचं महत्व जगाला सांगत नाही. लोणी लोण्याचं महत्व जगाला सांगत नाही. चंदन चंदनाचं महत्व जगाला सांगत नाही. आणि सज्जन माणूस, संत आपलं महत्व जगाला सांगत नसतात. मग कुणी सांगितलं, कुणी वाढवली किंमत या सगळ्यांची? महाराज म्हणतात हिऱ्याची किंमत या जगामध्ये वाढवण्याचं काम गारांनी केलं. गारा कळतात ना, गारांनी हिऱ्याची किंमत वाढवली, ताकानं लोण्याची किंमत वाढवली, कडुलिंबाच्या झाडाने चंदनाच्या झाडाची किंमत वाढवली, महत्व वाढवलं. आणि दुर्जन माणसाने सज्जनाचं महत्व वाढवलंय. आज आपण सज्जन आहोत, संतांचं जीवन पाहिलं की त्या संत जीवनाला साधू एखादा दिसला, एखादा संत दिसला की आपसुकच माणसाचं मस्तक त्याच्या चरणाकडे झुकल्याशिवाय राहत नाही. आज संताच्या जीवनाला किंमत आहे, महत्व आहे, वेटेज आहे. कशामुळे महत्व प्राप्त झालं? संतांना महत्व कुणी प्राप्त करून दिलं? माझे संत म्हणतात आम्हा सज्जनांचं महत्व या जगामध्ये वाढवण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते दुर्जनांनी केलं. जर दुर्जन या जगामध्ये नसते तर सज्जनाला कुणी किंमत दिली नसते. दुर्जनांनी सज्जनाचं महत्व वाढवलं हे मी सांगत नाही, स्वतः संतांचे प्रमाण आहे. संत म्हणतात आम्हा सज्जनांवरती त्या दुर्जनांचे एवढे उपकार आहेत, एवढे उपकार आहेत, म्हणून अशी दुर्जन माणसं या जगामध्ये असलीच पाहिजे. असो कलाई से पार महाराज काय उपकार केले त्या दुर्जनाने तुमच्यावरती? महाराज म्हणतात एवढे उपकार त्या दुर्जनाने आमच्यावर केले की त्या दुर्जनांमुळे आम्हा सज्जनाचं महत्व या जगाला कळालं. कसं उपकार केले? महाराज म्हणतात करीती पापातकाची धुळी मोल न घेता साबणे. एखाद्या शिष्याला सांगितलं दादा जरा कपडे धुवून आण, तो म्हणतो महाराज त्याच्यासाठी साबण लागेल. धोब्याला सांगितलं दादा जरा कपडे इस्त्री करून आणतो, म्हणतो पैसे लागतील. पण संत म्हणतात ते दुर्जन माणसं आमच्याकडून पैसेही मागत नाहीत, त्यांना मला साबणही मागत नाहीत. मोल न घेता साबणे
साबणही मागत नाहीत आणि पैसे मागत नाहीत, फ्री ऑफ चार्ज मध्ये ते दुर्जन माणसं सज्जनाचे पापरूपी कपडे धुवून देण्याचं काम करतात. कसं करतात? तोंडामध्ये साबणाची उडी ठेवतात, दिवस रात्र दुर्जन सज्जनाची निंदा करत राहतात आणि सज्जनाची निंदा दुर्जनाने केल्यामुळे सज्जनाचं पाप धुवून जातं आणि ते पाप दुर्जनाच्या मस्तकावर जाते. आपल्या स्वतःच्या मस्तकावर दुसऱ्याचे पाप घेण्याचं काम करणारे जे दुर्जन आहेत, त्या दुर्जनाला माझे संत विसरत नाही. ज्यांच्यामुळे आमचं जीवन शुद्ध होतं ना सज्जन हो, ज्यांच्यामुळे आम्हाला चांगला मार्ग कळतो, ज्यांच्यामुळे आमच्या जीवनाला प्रेरणा मिळते ना, अशा माणसाचे उपकार कधी विसरायचे नसतात. विठाला माझे संत म्हणतात, असा दुर्जन जर एखाद्या वेळेला आपल्या जीवनामध्ये आलाच, त्या दुर्जनाचा कधी तिरस्कार करू नका. आदराने प्रेमाने त्या दुर्जनाला आपल्या घरी बोलवा, प्रेमाने जेव घाला, आनंदाने त्याला वाट लावा. तुका म्हणे त्याचा प्रीती आदर करायचा, प्रीती आदर कोणाचा? दुर्जनाचा. प्रीती आदर करासाचा. संत म्हणतात त्या दुर्जनाचा तिरस्कार कधी करायचा नाही. ज्या दुर्जनामुळे सज्जनाचं जीवन मोठं होतं ना सज्जन हो, त्या सज्जनाने त्या दुर्जनाला विसरायचं नाही. ऐका जरा, लक्ष द्या. माझे संत त्या दुर्जनाला विसरत नाही, माझा भगवंत त्या दुर्जनाला विसरत नाही आणि माझे शास्त्रकार त्या दुर्जनाला विसरत नाहीत. शास्त्रकार वंदन करत असताना पहिलं वंदन कोणाला करतात? दुर्जनम प्रथमं वंदे सज्जनम तदनंतरम. पहिलं वंदन दुर्जनाला आणि नंतर सज्जनाला आहे. पहिलं सज्जनाचं वंदन शास्त्रकाराने केलं नाही. माझे शास्त्रकार त्या दुर्जनाला विसरत नाही, माझे संत त्या दुर्जनाला विसरत नाहीत, माझा भगवंत त्या दुर्जनाला विसरत नाही. ऐका, लक्ष द्या. ज्यांच्यामुळे आपण मोठं होतो ना, ज्यांच्यामुळे आपल्याला मान सन्मान मिळतो ना, त्या दुर्जनाला कधी विसरायचं नसतं. एक गोड प्रसंग आहे रामायणातला. सोमनाथाबा, चित्रकूट पर्वतावर भगवान रामजी बसलेले, सकाळची वेळ आहे, नुकताच सूर्योदय झालेला आहे. सूर्याची लाल लाल किरण चित्रकूट पर्वतावर पडलेली आहेत. पांढऱ्या शुभ्र स्फटिक शिळेवर भगवान रामजी बसलेले आहेत. आणि त्याच वेळेला सकाळी सकाळी एक वनवासी भिल्ल जंगलामधून धावत आला आणि परमात्म्याला एक निरोप सांगू लागला. एक यस कहा बहोरी सेन संग चतुरंगिनी थोरी. धावत आला आणि आल्याबरोबर परमात्म्याला सांगू लागला, प्रभु, हाँ प्रभु, आपको मिलने के लिए अवधवासी लोग आ रहे हैं. रामजीने ऐकलं, सज्जन हो, अयोध्यावासी लोक मला भेटायला येतात. एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला. त्याचं कारण आहे माझ्या राघवाचं अयोध्यावासी लोकांवर एवढं प्रेम होतं, एवढं प्रेम होतं सज्जन हो. त्या अयोध्यावासी लोकांची आठवण आली की माझे तुलसीदास जे म्हणतात, माझ्या राघवाच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा यायच्या. जब जब राम अवध सुधिकर बारी लोचन लोचन वरही
जब जब राम अवध सुधित रही. अयोध्यावासी लोक मला भेटायला आले. ऐकल्याबरोबर एवढा आनंद झाला सज्जन हो. तो बिल जातो ना जातो तो पुन्हा आणखी एक जण आला आणि आल्याबरोबर सांगू लागला, प्रभु आपको मिलने के लिए केवल अवधवासी लोग नहीं, आपके प्राण प्रिय श्री भरत महाराज और आपकी तीनों माताएं आपको मिलने के लिए आ रही है. माझ्या तीनही माता मला भेटायला येतात. माझा प्राण प्रिय भरत मला भेटायला येतोय. ऐकल्याबरोबर एवढा आनंद झाला माझ्या परमात्म्याला. रामजीने त्या पांढऱ्या शुभ्र स्फटिक शिळेवरून खाली उडी मारली. ज्या दिशेने लोक येतात त्या दिशेने भगवान रामजी धावू लागले. सगळ्या लोकांच्या नजरा रामावरती फिरलेल्या. प्रत्येक जण बघू लागला रामजी आले धावत. आता मनामध्ये अनुमान लावू लागले लोक. मनात विचार करू लागले की आता आल्याबरोबर सगळ्यात पहिले भगवान रामजी आपल्या जन्मदात्या कौशल्या मातेला कडकडून मिठी मारते. पण जसं माझा परमात्मा धावत आला सज्जन हो, आल्याबरोबर भगवान रामजी आपल्या कौशल्या मातेकडे नाही वळाले. ज्या कैकेयीने 14 वर्ष वनवास दिला ना त्या कैकेयीकडे भगवान रामजी वळतायत. त्या कैकेयीच्या चरणावरचं आपलं डोकं टेकवण्यासाठी तिचं दर्शन घेण्यासाठी भगवान रामजी खाली वाकले. खाली वाकून तिचं दर्शन घेणार. तेवढ्यात बाजूने आवाज आला, नाही भैया भैया इस पापिनी के पैरों को तुम मत छुओ भैया, पाप लगेगा तुम्हें, रघुकुल का नाश करने वाली है, ये कलंकिनी है भैया, ये सर्पिनी है, इस सर्पिनी के पैरों को तुम मत छुओ भैया, पाप लगेगा तुम्हें. रामानं पाठीमागे वळून पाहिलं. तो आवाज होता भरताचा. रामजी म्हणतात, अरे भरत, ये रघुकुल का नाश करने वाली नहीं है, ये कलंकिनी नहीं है, ये सर्पिनी नहीं है. भरत ये तो मेरी माँ है, माँ. अरे भरत ये केवल इस राम की माँ नहीं है, ये राम की जननी है. माँ, आई आपण कोणत्याही स्त्रीला म्हणू शकतो, पण जननी कोणालाही म्हणण्याचा अधिकार नाही. जिने जन्म दिला तिलाच जननी म्हणण्याचा अधिकार आहे. रामजी म्हणतात, भरत ये केवल इस राम की माँ नहीं है, ये राम की जननी है. अरे भरत ये केवल इस राम की जननी नहीं, समस्त रामायण को जन्म देने वाली ये पूरे रामायण की जननी है. अरे भरत, यदि ये कैकेयी न होती तो ना राम होता ना रामायण होती. आज गावागावामध्ये प्रेमाने रामकथा गायल्या जाते. काय कायची रामकथा. हमें निज धर्म पर चलना सिखाती रोज रामायण, हमें निज धर्म पर चलना सिखाती रोज रामायण. हमें संसार सागर से उतर कर पार जाना है, पराया दर्द अपनाना सिखाती रोज रामायण. रामजी म्हणतात, भरत, जर काही नसती तर मला एवढ्या गोष्टी कळाल्या नसत्या रे भरता. तात स्नेहो भरत महिमा पौरुषम वायुसुतो, सख्यम चापि त्वदगम नृपते चापि सौमित्रो भक्ते, सीता सत्वम निज भुज बलम वैरिना वैरि भाव, एको सर्वं तव चरणयो मातुरेव प्रसादः. भरत, राजा दशरथाचं माझ्यावर किती प्रेम आहे हे मला कळालं या कैकेयीमुळे. भरताचा अगाध महिमा जगाला कळाला या कैकेयीमुळे. जानकी माता किती पवित्र आहे हे जगाला कळालं कैकेयीमुळे. हनुमंतरायाच्या बाहुबलामध्ये किती ताकद हे कळालं कैकेयीमुळे. शत्रूशी कसं वागावं हे मला कळालं कैकेयीमुळे. अरे जगाच्या नजरेमध्ये, सगळ्या जगाच्या नजरेमध्ये जी बदनाम झालेली आहे, जगाच्या नजरेमध्ये दुर्जन म्हणून ज्या जगाने घोषित केलं, ज्या कैकेयीला सज्जन हो जग सगळं तिला दुर्जन म्हणतं, पण माझा परमात्मा माझा भगवंत मात्र त्या कैकेयीचे उपकार विसरायला तयार नाही. त्याचं कारणही तसंच आहे सज्जन हो. कैकेयी सारखा त्याग अख्ख्या रामायणात तुम्हाला कुठेच दिसणार नाही. फक्त तो त्याग तिने का केला त्याचं कारण आहे. रामजी म्हणतात, भरत अशी जननी या जगात दुर्लभ आहे. खरंच जगात दुर्लभ आहे सज्जन हो. ती कळूनच घेता आली नाही कोणाला कैकेयी.
कैकईचं फक्त एकच अंग या जगानं बघण्याचा प्रयत्न केला, तिला माणसं दोष देऊन मोकळे झाले. आजही त्या कैकईचं नुसतं नावही कुणी ठेवत नाही. आहे एखादी गावात नाही सापडायची, एकही दिसत नाही. कारण रामजी म्हणतात अशी जननी या जगात दुर्लभ आहे. सुनु जननी सोई सुत पद भागी, सुनु जननी सोई सुत पद भागी, गोपी तुम्हारा चरण अनुरागी. सुत बड़वागी, जो भी तू चरण अनुरागी. रामजी म्हणतात अरे भरत अशी जननी या जगात दुर्लभ आहे का? कारण तिच्यासारखे माझ्यावर उपकार जगात कोणाचेच नाही. रघुकुळाची परंपरा, रघुकुळाची गाथा आजही ऐकल्या जाते, गायल्या जाते. काय कारण आहे हो? रघुकुळ म्हणजे तुमच्या आमच्या सारख्या सामान्य परिवारासारखं एक कुळ होतं, पण आजही हजारो वर्षापासून त्या रघुकुळाची रामकथा ऐकल्या जाते, गायल्या जाते. त्याचं कारण सज्जन हो ऐका. कदाचित तुम्ही ऐकलं असेल की नाही सांगता येणार नाही, पण रामजी का उपकार मानतात त्याचं गूढ कारण तुम्हाला सांगेल. कधीच न ऐकलेलं का म्हणून भगवान रामजी त्या कैकईचे उपकार मानताय त्याचं कारण ऐका सज्जन हो. आजही रघुकुळाची ती कथा आणि गाथा ऐकल्याचं कारण एकच आहे. आज या कलियुगाचा जर विचार आपण केला तर माणसं सकाळी एक बोलतात, दुपारी एक बोलतात आणि तिसरा पार म्हणतात मी बोललोच नाही. पण रघुकुळात तसं नव्हतं. प्राण जाई बरू वचन नाही अशी दिव्य परंपरा ज्या रघुकुळाची होती. त्याच रघुकुळामध्ये, रघुवंशामध्ये शिबी राजा होऊन गेला. त्या शिबी राजानं कबुतराचे प्राण वाचवण्यासाठी आपल्या मानेचं मांस कापून तराजूत टाकलं होतं. तो शिबी राजा, स्वप्नात दिलेलं राज्य जागृतीमध्ये खरं करून दाखवणारा राजा हरिश्चंद्र ज्या कुळामध्ये जन्माला आला, ती कुळाची परंपरा अशी होती. प्राण गेला तरी चालेल, पण दिलेला शब्द मागे घ्यायचा नाही. अंगावर आला तरी चालेल, मरणाची वेळ आली तरी चालेल, पण दिलेला शब्द मागे घ्यायचा नाही. याच्यासाठी रामकथा ऐकायचे सज्जन हो. रामकथेतल्या एवढ्या 2-3 गोष्टी जरी जीवनात आपल्या अनुभवनाचा, त्याचं जर अवलोकन करण्याचा प्रयत्न केला तर मला वाटतं ते रामायण निश्चित आपल्या अंतःकरणात उतरल्याशिवाय राहायचं नाही. एक वचनी परमात्म्याचं कार्य, एक वचनी माणसानं राहावं, एक पत्नी आणि एक बाणी. एक बाणी, आता बाण घेऊन आपल्याला कुठे युद्ध करायला जायचे नाही, पण या 2 गोष्टी मात्र आपण आपल्या जीवनामध्ये करू शकतो. एक वचनी आणि एक पत्नीत्वाचं धर्म जर आपण जोपासण्याचा प्रयत्न केला तर निश्चित सज्जन हो, हा भारत देश शिखरापर्यंत पोहोचल्याशिवाय राहायचं नाही. प्रत्येकाच्या जीवनामध्ये शिकण्यासारख्या गोष्टी त्या रामायणात आहे. भगवान रामजी म्हणतात त्या कैकईचे उपकार माझ्यावर यासाठी एक सज्जन हो, कारण त्या कैकईमुळेच आज रामकथा जिवंत आहे. कारण शब्द परिस्थितीच अशी आली होती सज्जन हो. याच्यातले जे 12 काव्य आहेत ना रामायण, सगळ्यांनीच ऐकलेलं असतं. सोमनाथा
पण त्याच्यातले जे बारकावे असतात ते बहुतांशी आपल्यापर्यंत पोहोचलेलेच नसतात. त्याचं कारण असं आहे सज्जन, राजा दशरथ ज्या वेळेला कैकेयीचा हात मागण्यासाठी तिच्या बापाकडे गेला, कैकेयीच्या बापानं सांगितलं, महाराज तुमच्या हातात माझ्या मुलीचा हात द्यायला तयार आहे. वास्तविक तसा विचार केला तर तुमचं वय आणि माझ्या मुलीचं वय याच्यात जमीन आसमानचा फरक आहे, पण तरीही मी माझ्या मुलीचा हात तुमच्या हातात द्यायला तयार आहे एका अटीवर. तुम्ही वचन जर देत असाल माझ्या मुलीच्या पोटी जन्माला येणारा पहिला पुत्र त्याला जर अयोध्येचा भावी राजा सम्राट म्हणून तुम्ही घोषित करायला तयार असाल तरच माझ्या मुलीचा हात तुमच्या हातात देतो, अन्यथा नाही. वचन दिलं राजा दशरथाने कैकेयीच्या बापाला सज्जन हो. माता वचन दिल्यानंतर काळ निघून गेला, पुत्र तर कोणाला झाला नाही, पुत्र कामेष्ठी यज्ञ केला, 4 मुलं झाले. मग वचन सज्जन हो दशरथ महाराज विसरून गेले. भावनेच्या भरामध्ये सिंहासनावर बसलेल्या अवस्थेमध्ये राजा दशरथाने घोषणा करून टाकली जाहीर की उद्या राम या अयोध्येचा राजा होणार आहे. वचन दिलं होतं काय, कोणाला राजा करायचं? कैकेयीच्या पुत्राला. म्हणजे कोणाला? झोपले नाही तुम्ही, कोणी जागे राहू नाही का? भरताला राजगादी देणं गरजेचं होतं. वचन राजा दशरथाच्या मुखातून निघून गेलं की उद्या मी रामाला राजा करणार आहे म्हणून. आता पेच निर्माण झाला. एक पहिलं वचन दिलं होतं कुणाला? कैकेयीच्या बापाला, की तिच्या पोटी जन्माला येणाऱ्या पहिल्या पुत्राला राजगादी देणार. ना आता घोषणा तर केली रामाची, झालं उलट काम. जर सध्या हो रामाला राजगादीवर बसवलं असतं तरी राजा दशरथाचं वचन मोडलं असतं का नाही सांगा? मग वचन जर मोडलं असतं तर तिथून पुढे त्या रामकथा कुणी ऐकलीच नसती. परंपरेला प्रघात झाला असता, परंपरा मोडखळीस आली असती. हे लक्षात आलं कैकेयीच्या. जेव्हा मंथरेनं सांगितलं ना सज्जन, मंथरा ही पार्सल त्याच्यासाठीच पाठवलेली होती, कैकेयीला जाग करण्यासाठी. नाही तर काही काम नाही त्या रामायणात मंथरेचं. फक्त दिलेलं जे वचन आहे त्याची जागृती कायम ठेवण्यासाठी मंथरेला पाठवण्यात आलं होतं. सगळ्यात पहिली रामाच्या राज्याभिषेकाची घोषणा, ही बातमी कैकेयीपर्यंत पोहोचवण्याचं काम सुद्धा मंथरेनंच केलं. ती मंथरेनं सांगितलं कैकेयीला, जेव्हा तिला कळालं त्या कैकेयीला सज्जन हो, तिच्या मनात तिनं विचार केला. राजा दशरथाच्या मुखातून घोषणा झाली राम उद्या राजा होणार आहे म्हणून. आणि राम जर उद्या राजा झाला तर दशरथ महाराजांनी माझ्या बापाला दिलेलं वचन मोडल्या जाणार आहे. आणि जर वचन मोडलं तर रघुकुळाची परंपरा दिव्य ही मर्यादा धुळीला मिसळल्याशिवाय राहायची नाही. आता पर्याय एकच होता कैकेयीच्या डोळ्यासमोर. तिला माहिती होतं सज्जन हो, आता राम राजा होणार आहे उद्या. दशरथ महाराज काही झालं तरी काहीच ऐकून घेतलं नसतं दशरथाने, आणि रामाला मात्र राजगादीवर बसवलं असतं. कैकेयीने विचार केला आता पर्याय एकच आहे, रामालाच अयोध्येतून बाहेर काढायचं. राम जर अयोध्येतून बाहेर निघून गेला तर राम राजा होणार नाही, आणि राम जर राजा नाही झाला तर वचन मोडले जाणार नाही. पण एवढं सोपं काम नव्हतं सज्जन हो. रामावर कैकेयी सारखं रामावर जगात दुसरं कोणीच प्रेम करत नव्हतं. इतकं प्रेम कैकेयी रामावर करायची. ऐका सज्जन हो, गोड प्रसंग आहे हा रामायणातला. कधी कदाचित तुम्ही ऐकला नसेल, पण कैकेयीने निर्णय घेतला की माझ्या प्राणप्रिय रामाला आता वनाला पाठवल्याशिवाय जमणार नाही. राम वनाला जाणं म्हणजे सोपं काम नव्हतं. तिला माहिती होतं एक क्षण सुद्धा, ज्याप्रमाणे एखादा साप आपल्या मण्याशिवाय जिवंत राहू शकत नाही, मासुळी पाण्याशिवाय जिवंत राहू शकत नाही, दशरथ रामाशिवाय जिवंत राहू शकत नाही, हे तिला माहिती होतं. रामाला वनाला पाठवणं म्हणजे राजा दशरथाचा मृत्यू होणार आहे. दशरथ महाराजांचा मृत्यू होणं म्हणजे वैधव्याचं दुःख माझ्या जीवनात मला येणार आहे. माझं सुहाग, माझं कुंकू पुसण्याची वेळ माझ्यावर येणार आहे. आणि एवढ्यावरच थांबणार नाही ही गोष्ट, सगळ्या जगाच्या नजरेमध्ये कलंकिरी म्हणून मला घोषित केल्या जाणार आहे. बदनाम होणार आहे या जगामध्ये मी, दुर्जन म्हणून लोक मला संबोधणार आहेत. पण तिनं त्या सगळ्या गोष्टीचा विचार केला नाही. फक्त रघुकुळाची परंपरा, दिव्य गाथा अजरामर ठेवण्यासाठी स्वतः जगाचा कलंक घेतला आणि जगामध्ये दुर्जन म्हणून घोषित झाली. आज सगळं जग ज्या कैकेयीला दुर्जन म्हणतं सज्जन हो, माझा परमात्मा म्हणतो तिच्यामुळेच राम जिवंत आहे आणि तिच्यामुळेच रामायण जिवंत आहे. विठ्ठला आता भगवंत त्या दुर्जनाला विसरत नाही सज्जन, माझे संत त्या दुर्जनाला विसरायला तयार नाहीत. ऐका,
अहो ज्या लोकांनी त्रास दिला माझ्या साधू संतांना त्या लोकांविषयी वाईट चिंतन संतांनी कधी केलंच नाही. ज्या लोकांनी माझ्या जगद्गुरु तुकोबारायांच्या भंगाच्या वया दगडासहित इंद्राणीच्या डोहात नेऊन बुडवलेला मायबाप, त्या लोकांविषयी सुद्धा संतांनी माझ्या तुकोबारायांनी वाईट चिंतन कधी केलंच नाही. आणि ऐका सज्जन हो, जर त्या काळामध्ये माझ्या जगद्गुरु तुकोबारायांच्या भंगाच्या वह्या इंद्रायणीच्या डोहामध्ये दगडासहित नेऊन बुडवण्याचं काम त्या दुर्जन लोकांनी केलं नसतं तर आज जगद्गुरु तुकोबारायांचा लौकिक आविष्कार या जगाला कळाला नसता. सज्जन हो, नसतं कळालं या जगाला माझ्या जगद्गुरु तुकोबारायांचा अधिकार. कोण जगद्गुरु तुकोबाराय? जगण्याचा पाया चालण्याचे बळ, जगण्याचा पाया चालण्याचे बळ, विचाराचे जगण्याचा पाया चालण्याचे माझ्या तुकोबारांना त्रास नसता दिला. अरे नसता त्रास माझ्या ज्ञानोबारांना त्या काळात लोकांनी दिला ना, तर ज्ञानोबाराचा अधिकार सुद्धा कळाला नसता लोकांना. नसतं कळालं ज्ञानोबाराय माझे ज्ञानोबाराय निर्बुद्ध रेड्याच्या मुखातून वेद बोलू शकतात म्हणून. नसतं कळालं या जगाला की निर्जीव भिंत ज्ञानोबाराय चालू शकतात म्हणून. नसतं कळालं सज्जन हो माझे ज्ञानोबाराय आपल्या पाठीवर मांडी बांधल्या जाऊ शकतात म्हणून. ज्ञानोबारायांचा अलौकिक आविष्कार या जगाला कळाला. माझे ज्ञानोबाराय आपल्या पाठीवर मांडे बांधू शकतात ही कृपया या जगापर्यंत पोहोचली त्या दुर्जनांनी त्रास दिला म्हणून. नसता ती वेळच आली नसती ज्या वेळेला माझ्या ज्ञानोबारायांना मांडे खाण्याची इच्छा झाली. सज्जन हो, मांडे खाण्याची इच्छा ज्ञानोबारायांना निर्माण झाली आपल्या अंतःकरणामध्ये आणि ती इच्छा ज्ञानोबारायांनी मुक्ताईला बोलून दाखवली. मुक्ताई म्हणते दादा चिंता नको करू, जा. आजपर्यंत आपली आई आपल्याला गोड मांडे करून खाऊ घालत होती, आता आई नाही ना दादा, तुझी ताई जिवंत आहे. तुझी ताई तुला मांडे करून खाऊ घालेल दादा, जा आळंदी गावामध्ये मधुकरी मागून आणा दादा. माझ्या ज्ञानोबारायांनी आपल्या काखेमध्ये झोळी अडकवली, आळंदी गावामध्ये गेले, 4 घर भिक्षा मागितली, पसाभर पीठ ज्ञानोबारायांनी आपल्या झोळीत टाकलंय. ते पसाभर पीठ घेऊन ज्ञानोबारायांनी निघाले. सज्जन हो, सिद्ध बेटाच्या दिशेने आळंदी गावातून बाहेर पडतात न पडतात ज्ञानोबाराय तेवढ्यामध्ये घोड्यावर बसून ऐन वेशीमध्ये घोडस्वार येतो. नाव त्याचं विसोबा. त्या विसोबानं ज्ञानोबारायांकडे पाहिलं. ज्ञानोबाराय आळंदी गावातून बाहेर येताना त्या विसोबानं पाहिल्याबरोबर आवाज दिला, ए संन्याशाचा कार्ट्या, अरे आळंदी वाचवायचं ठरवले की काय? आळंदी गावामध्ये येण्यासाठी मनाई केलेली असताना, बजाव केलेला असताना काय असतं तुमचं काम? दबक्या आवाजामध्ये ज्ञानोबाराय म्हणतात, काका मायबाप निघून गेल्यापासून आजपर्यंत एकदाही मांडे खाण्याची इच्छा पूर्ण झाली नाही. काका मांडे खावेसे वाटलेत म्हणून 4 घर भिक्षा मागितली, पसाभर पीठ घेऊन बेटाकडे चाललोय काका. अरे मांडे खाण्याची इच्छा तुमच्यासारख्या संन्याशाच्या काट्यांना व्हावी, अरे ठीक तर आमच्यासारख्या विद्वान पंडितांना व्हावी. तुम्हाला मिळाले तर शिळे तुकडे खावेत, नाही तर पाणी पिऊन रात्र जागून काढा. घोड्यावरून उडी मारली त्या विसोबानं. सज्जन हो, ज्ञानोबारायांच्या समोर येऊन उभा राहिला.
आणि एवढ्यावर नाही थांबला. माझ्या ज्ञानोबाराच्या काखेमध्ये जी झोळी अडकवलेली होती ती झोळी त्याने हिसकाटून घेतली आणि एवढ्यावर तो विसोबा नाही थांबला. त्या झोळीत जे काही 4 घर मागून पसाभर पीठ मिळवलेलं होतं ते सगळं सगळं पीठ त्या विसोबानं जमिनीवर टाकलं. एवढ्यावरती तो थांबला नाही सज्जन हो. त्या विसोबाने ते मातीमध्ये पडलेलं पीठ होतं आपल्या पायातल्या खेटरानं ते माती मोल करायला सुरुवात केली. ज्या वेळेला तो विसोबा ते पीठ माती मोल करत होता मायबाप, त्यावेळेला माझ्या ज्ञानोबाराच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा येत होत्या. डबडबल्या डोळ्यानं माझे ज्ञानोबाराय बघण्याखेरीज दुसरं काही करू शकत नव्हते. त्यावेळेला माझ्या ज्ञानोबारायांचं दुःख वाटून घेण्यासाठी, ज्ञानोबारायांना सांत्वना देण्यासाठी कुणी नव्हतं. डबडबल्या डोळ्यानं माझ्या ज्ञानोबारायांनी ते मातीवर पडलेलं पीठ सज्जन आहोत, माती मोल झालेलं पीठ तसंच भरायला सुरुवात केली. आपल्या झोळीमध्ये पीठ टाकलं. ज्ञानोबाराय रडत रडत सिद्धबेटाच्या दिशेने आले. सिद्धबेटाच्या जवळ आले. इकडून मुक्ताई वाट बघत होती, माझा दादा येईल. माझा दादा आल्याबरोबर आता सगळ्यात पहिलं माझ्या दादाला गोड मांडे करून मी खाऊ घालेल. 5 वर्षाची चिमुकली मुक्ताई सज्जन ज्ञानोबारायांची वाट पाहत होती आणि तेवढ्यात ज्ञानोबाराय आले. जसं ज्ञानोबाराय आलेलं पाहिलं एवढा आनंद झाला मुक्ताईला. माझा दादा आलाय, माझा दादा आलाय. मुक्ताई समोर गेली व उभी राहिली, वाट पाहत होती. ज्ञानोबाराय दिसले तिला. जसं ज्ञानोबाराय तिच्या जवळ आले, ज्ञानोबारायचे पाणवलेले डोळे तिनं पाहिले. ज्ञानोबारायांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा येताना त्या मुक्ताईनं पाहिल्या सज्जन हो. आणि पाहिल्याबरोबर मुक्ताई ज्ञानोबारायांच्या जवळ गेली. दादा दादा डोळ्यात पाणी दिसतंय तुझ्या. दादा का रडतोयस तू? तुला कोणी मारलंय का? शिव्या घातल्यात का तुला कोणी? अरे कोणी वाईट बोललंय का तुला? दादा सांग ना दादा, का रडतोयस? बोल ना दादा. 5 वर्षाची ती मुकली मुक्ताई धावत गेली सज्जन हो. आणि माझ्या ज्ञानोबाराच्या कमरेला तिने कडकडून मिठी मारली. ज्ञानदादा ज्ञानदादा ज्ञानोबाराच्या कमरेला तिने कडकडून मिठी मारली. ज्ञानोबारांना विचारू लागली, दादा बोलणारे दादा. अरे सांग ना दादा, तुला मारलंय का कोणी? शिव्या घातल्यात का तुला? सांगणारे दादा. 5 वर्षाची चिमुकली मुक्ताई ज्ञानोबारायांना कमरेला मिठी मारून विचारते. ज्ञानोबारायांचे डोळे पाणावलेत. मुक्ताईला जवळ घेतलं. ज्ञानोबारायांनी हृदयाला लावलं आणि ज्ञानोबाराय मुक्ताईला म्हणतात, अगं मुक्ते, गरीबाचं भाग्य सुद्धा गरीबच असतं मुक्ते. अगं वाटलं होतं आज मांडे खायला मिळतील. गावात गेलो, 4 घर भिक्षा मागितली, पसाभर पीठ घेऊन सिद्धबेटाकडे निघालो. एवढ्यामध्ये रस्त्यामध्ये तो विसोबा भेटला आणि त्या विसोबानं सगळं पीठ माती मोल केलं व माती मोल केलं. 5 वर्षाची चिमुकली मुक्ताई ज्ञानोबारायांना म्हणते, दादा नका चिंता करू. जगाने जरी रागे भरलं ना तर संतांनी सुखाने पाणी होईल. ज्ञानोबारायांना धीर देते. ज्ञानोबारायांना सांगू लागले, अरे दादा, जग जरी रागाने भरलं तर संतांनी सुखाने पाणी व्हायचं असतं दादा. तुमच्यासारख्या महात्म्यांनी संतांनी जर कुटीचे दार बंद करून टाकले तर या जगाला ज्ञानेश्वरी सारखा महान ग्रंथ नाही भेटणार दादा. 5 वर्षाची चिमुकली मुक्ताई ज्ञानोबारायांना धीर देते. सांगू लागली, जा दादा, आळंदी गावामध्ये जा, आहे त्या पिठाचे मांडे मी तुम्हाला करून खाऊ घालते. ज्ञानोबाराय आळंदी गावामध्ये गेले गाड गाडण्यासाठी.
मंडप बनवायला गाडगं लागतंय ना, ते गाडगं आणण्यासाठी ज्ञानोबाऱ्या गावात जातात. प्रत्येक दारादारावर फिरले पण फुटकं गाडगं नशिबी नव्हतं सज्जना हो माझ्या ज्ञानोबाऱ्यांच्या. हिरमुसल्या चेहऱ्याने माझे ज्ञानोबाऱ्या पुन्हा वापस आले, पुन्हा वापस आले. आणि आल्यानंतर मुक्ताईनं पाहिलं, मुक्ताई हवालदिल झाली. ज्ञानोबाऱ्या म्हणतात नको चिंता करू मुक्ते, आज तुझा हा ज्ञानदादा तुझ्या हातचे मांडे खाणारे, चल बनव मांड. मुक्ताईनं मांड तयार केलं सज्जना हो, सुंदर मांड तयार झाले. विचारते दादा मंड भाजण्यासाठी गाडगं पाहिजे ना, गाडगं नाही ना दादा आपल्याकडे. ज्ञानोबाऱ्या म्हणतात नको चिंता करू. मुक्ताईनं मांड तयार केलं. माझ्या ज्ञानोबाऱ्याने आपले दोन्ही गुडघे जमिनीवर टेकवले, दोन्ही हात समोर ठेवले आणि मुक्ताईला सांगितलं मुक्ते टाक मांड माझ्या पाठीवर टाक. मुक्ताईनं मांड तयार करावं, ज्ञानोबाऱ्याच्या पाठीवर टाकावं आणि क्षणार्धात ते मांड भाजून निघावं सज्जन हो. जर त्या काळामध्ये माझ्या ज्ञानोबाऱ्यांना लोकांनी त्रास नसता दिला तर ज्ञानोबाऱ्यांचा अलौकिक आविष्कार या जगाला कळाला नसता. कोण ज्ञानोबारा आहे? अरे ज्या ज्ञानोबाऱ्यांच्या पुढे, ज्या ज्ञानोबाऱ्यांच्या समाधीच्या पुढे आभाळ सुद्धा ठेकणं वाटावं सज्जन हो. तुझ्या समाधीच्या पुढे उभं आभाळ वाकलं, तुझ्या ज्ञान तेजा पुढे कोटी सूर्य फिक झालं. गाता देवा तुझी ओवी केली जीवाची काजळी, अंतरात ज्योत तेवली तूच देवा वाट दावली. घुमला गजर आभाळी,